36 जिल्हे 36 बातम्या न्यूज G9 महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गंगापूर तालुक्यातील वाहेगाव येथील सेंट मेरी हायस्कूल तसेच महाविद्यालय परिसरामध्ये रोड रोमिओंचा हैदोस वाढलाय. पालकांमध्ये आता भीतीचं वातावरण तयार झालंय. गंगापूर तालुक्यातील दूरवरून मुले तसेच मुली या सेंट मेरी महाविद्यालयामध्ये शिक्षणासाठी येत आहेत, परंतु शाळेमध्ये गेल्यानंतर शाळाबाह्य मुले महाविद्यालय परिसरामध्ये येऊन मुलींना त्रास देत असल्याची तक्रार आता पालकांनी पोलीस निरीक्षक यांच्याकडे केली आहे. मुलींची छेड काढणे तसेच नेवरगाव वाहेगाव रोडवर शाळा परिसरामध्ये उभे राहून असभ्य वर्तन करणे या सर्व बाबींमुळे मुलींची कुचंबणा होत असल्यामुळे पालक वर्गातून आता संतप्त भावना तयार होत आहे. पालकांच्या म्हणण्यानुसार या संदर्भात शिक्षकांना वेळोवेळी सांगून देखील कुठलाही बदल होत नाही, तसेच हे मुलं पालकांनाच अरेरावीची भाषा वापरतात असं पालकांनी आपल्या निवेदनात म्हटलंय. 4 वाजता शाळा सुटल्यावर मुली बसमध्ये जाण्याच्या वेळी असभ्य मुलं ही मुलींना छेडतात आणि गलिच्छ शब्द वापरतात, त्याबरोबरच दुचाकीवरून बसचा पाठलाग करतात. या सर्व त्रासामुळे मुलींमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असल्याची पालकांनी या निवेदनामध्ये म्हटलंय. तसेच दामिनी पथकानं गस्त घालण्याची मागणी देखील या निवेदनातून करण्यात आली आहे. काही वर्षांपूर्वी शाळेच्या परिसरामध्ये सकाळच्या वेळेत दामिनी पथक येत होते, परंतु आता ते येत नसल्यामुळे शाळेतील मुलींचा त्रास वाढलाय. त्यामुळे दामिनी पथक पुन्हा पूर्ववत सुरू करावं आणि मुलींना त्रास देणाऱ्या मुलांचा बंदोबस्त करावा असं पालकांनी पोलीस निरीक्षकांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रसाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.